आप देख रहे हैं अब तक न्यूज चैनल। जाबिर शाह, आज एक बार फिर आप लोगों का स्वागत है अब तक न्यूज चैनल मालेगांव में। आइए नजर डालते हैं आज की कुछ खास खबरों पर। नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते गनी भाई मालेगांव। आपण सगळ्यांना सुद्धा नमस्कार करतो, जय भीम करतो, जय महाराष्ट्र करतो। माझ्या प्रिय मित्रांनो, आज रोजी दिनांक 29 रोजी मी माननीय राज्यपाल सोहित यांना विनंती अर्ज पाठवलेला आहे की आपल्या कर्मचाऱ्यांना, राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुमारे 3 महिने होत आलेले, आजपर्यंत कोणत्याही प्रकारची पगार वाटप झालेला नाही। काही दिवसापासून दुर्दैवी घटना घडत आहे आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये की ज्यांनी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत। तसेच काल पण व्हॉट्सअपद्वारे मी एक बातमी वाचली की आपले कर्मचारी आत्महत्या करत आहे। तरी राज्यपाल साहेबांना मी विनंती केली करतो की माननीय राज्यपाल साहेब व आपल्या महाराष्ट्राच्या सर्व प्रशासनाने गंभीर दखल घेऊन कर्मचाऱ्यांना जो पगार आहे तो कमीत कमी 2 महिन्याचा तरी वेतन अदा करावे, जेणेकरून कर्मचाऱ्यांचे उदरनिर्वाह होईल व त्यांच्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारची उपासमारीची वेळ येणार नाही आणि कोणतेही आत्महत्याचे सत्र ते करणार नाही। ही दुर्दैवी बाब आहे की राज्य परिवहन महामंडळामध्ये आज कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे। रोज मला 700-800 फोन येतात, पगार नाही, आमच्याकडे असं झालं, आमच्याकडे तसं झालं। त्याचप्रमाणे मुंबईमध्ये ज्या ठिकाणी कर्मचारी पाठवले जात आहे, हे व्हॉट्सअपद्वारे मी बघतो की काही ठिकाणी कर्मचाऱ्यांना खाण्यापिण्याची सोय व्यवस्थित नसते, गाडीच्या टप्प्यावरती बसून जेवतात, काही वेळेस गाडीच्या खालती बसून खाली जमिनीवरती जेवतात, ही दुर्दैवी बाब आहे। त्याचप्रमाणे प्रत्येक कर्मचाऱ्यांना झोपता वेळेस त्यांना जो रूम देतो त्यामध्ये सॅनिटायझर करावे आणि लवकर कामगाराचे पगार वाटप करावे, असे मी प्रशासनाला विनंती करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।